हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत इंडिया साऊथ आफ्रिका मॅचबद्दल. इंडिया नेदरलँड मॅच ही मी रिॲक्शन माझं दिलं नाही, कारण मी अहमदाबादला होतो. हल्लीच मी अहमदाबादवरून आलो आणि मला काही व्हिडिओ बनवता आला नाही. तर कालच्या मॅचचं मी रिॲक्शन तुम्हाला देतो या व्हिडिओमध्ये. पुअर परफॉर्मन्स इंडियाचा, एकदम पुअर परफॉर्मन्स. सुपर 8ची दुसरी मॅच होती आणि इंडियाने ज्या पद्धतीने खेळली काल, म्हणजे मला नाही वाटत कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये, जसं बॉलिंग म्हणा तुम्ही, बॅटिंग म्हणा. बॉलिंगमध्ये फक्त 2 बॉलर वगळले तर बाकी सगळ्यांनी फालतू बॉलिंग केलेली आहे. तुम्हाला तुमचे पेसर जे आहेत, बुमराह आणि हर्षदीपने चांगली स्टार्ट करून दिली. 21 रनला 3 विकेट पडल्या होत्या साऊथ आफ्रिकेच्या. आणि का पार्टनरशिप एवढी मोठी झाली मिलर आणि ब्रॅव्हिसमध्ये, आणि चौथ्या विकेटसाठी 100 रनची त्यांनी पार्टनरशिप केली. म्हणजे आपले बॉलर्स काय करत होते. 2 स्पिनर होते. वॉशिंग्टन सुंदरला कालच्या मॅचमध्ये का खेळवलं मला हेच ते कळलं नाही. का तर वॉशिंग्टन सुंदर पॉवर प्लेमध्ये बॉलिंग चांगली करतो म्हणून. आणि तो डिकॉकला विकेट घेण्यासाठी बुमराह आहे, हर्षदीप आहे. हर्षदीपने डिकॉकला बायलॅटरल सिरीजमध्ये 3-4 वेळा आउट केलेलं आहे. 5 T20मध्ये, पुन्हा IPL मध्ये आउट केलेलं आहे. आणि बुमराह याला माहिती आहे डिकॉकला कुठे गुड लेंथला बॉल टाकायचा, कसे बॉल टाकायचे, कारण की मुंबई इंडियन्समधून डिकॉक खेळलेला आहे. त्यामुळे बुमराहलाही चांगलं माहिती होतं. तर मग वॉशिंग्टन सुंदरला घेण्याचं कारण काय होतं? अक्षर पटेल हा इंडिया टीमचा व्हाईस कॅप्टन असून त्याला तुम्ही बसवलात कालच्या मॅचमध्ये. नेदरलँडच्या मॅचमध्ये मी समजू शकतो की यानं त्याला रेस्ट हवा असेल म्हणून कदाचित बसवला. आय ॲग्री. पण कालच्या मॅचमध्ये खरोखर काल अक्षर पटेलची गरज होती. कारण की अक्षर पटेल बॉलिंग तर करतोच, त्याबरोबर बॅटिंगही त्याची आहे. आणि काल जे प्लेयर सिलेक्शन होतं कालच्या मॅचचं, ज्या पद्धतीने काल खेळले हे लोक, एकदम पुअर परफॉर्मन्स होता, एकदम पुअर परफॉर्मन्स. म्हणजे तू कॅप्टन आहेस, तुला एक रिस्पॉन्सिबल इनिंग खेळायला पाहिजे. आणि तू ज्या पद्धतीने शॉट मारला असतो, स्लो बॉल तुला रीड करता येत नाही, आणि स्लो बॉलला तू तुझा सुपला शॉट मारतोयस. म्हणजे एकदम डिस्गस्टिंग. म्हणजे कालची मॅच अशी वाटत होती की साऊथ आफ्रिकेला दिली. बरं, तुम्हाला हरायचं होतं ना तर तुम्ही हरा, पण एक चांगल्या मार्जिनने हरा. काल 76 रनने हरले. आणि आता जो रन रेट आहे तो -3.07चा रन रेट आहे. आणि आता पुढच्या 2 मॅचेस आहेत, झिम्बाब्वे आणि वेस्ट इंडिज. याच्या बरोबर खेळायचं म्हटल्यानंतर चांगल्या मार्जिनने तुम्हाला जिंकावं लागेल. हा, सोपं नाही आहे. झिम्बाब्वेने श्रीलंकेला आणि ऑस्ट्रेलियाला हरवून ते या ग्रुपमध्ये सुपर 8मध्ये आलेले आहेत. वेस्ट इंडिज ही पण अनबिटन आहे, साऊथ आफ्रिका अनबिटन होते, आपण अनबिटन होतो, आणि झिम्बाब्वे अनबिटन होती त्या ग्रुपमध्ये. सगळे अनबिटन टीम आहे तिथे. इथे कोणी कमी नाही आहे. झिम्बाब्वेला कमी लेखू नका आता तुम्ही. पण बॉलिंग एकदम बेकार. हार्दिक पांड्या ऑलराऊंडर असतो. हार्दिक पांड्याला एवढा सेन्स नाहीये. शेवटची ओव्हर तुला मिळाली, बॅक ऑफ लेन टाकून तो स्टब त्यांचा फिनिशर आहे. त्याने अफगाणिस्तानच्या मॅचमध्ये त्यांनी एकट्याने मॅच खेचली सुपर ओव्हरमध्ये. एवढं तुला कळलं नाही की त्याला बॅक ऑफ लेन टाकतोस तू का? तर त्यांनी सरळ समोर सिक्स मारले. म्हणजे कालच्या मॅचमध्ये मला हार्दिक पांड्याचं म्हणा कळलं नाही की तू ऑलराऊंडर, तुझा नक्की रोल काय? म्हणजे कालच्या मॅचमध्ये काय रोल होता, काय खेळलास तू? हा, फक्त हिटिंग करून नाही झालं, अटॅक होऊन नाही झालं, तुला गेम अवेअरनेस पण पाहिजे. म्हणजे काल इंडियाची हालत एवढी खराब होती. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की आपले हेड कोच गौतम गंभीर आपल्या टीमचे काय करतात, काय त्यांच्याकडे काय स्ट्रॅटेजी आहे ओपनरची, मला हे समजत नाही. 2 लेफ्टी बॅट्समन आहेत. प्रत्येक टीमला कळून चुकलेलं आहे या वर्ल्ड कपमध्ये की आहे ना, 2 लेफ्टी अटॅकिंग बॅट्समन आहेत. यांना स्लो बॉल टाका, ऑफ स्पिनर आणून स्लो बॉल टाका, पहिल्या 1-2 ओव्हरमध्ये यांची विकेट जाते. आणि मी तुम्हाला सांगतो, पाकिस्तानच्या मॅच पासून ते काल साऊथ आफ्रिकेचे मॅच, म्हणजे 3 मॅच झाले. या 3 मॅचमध्ये हे आपले पॉवर प्लेमध्ये 2 विकेट गेलेले आहेत. पहिल्या 1-2 ओव्हरमध्येच आपले ओपनर आउट होते. अभिषेक शर्मा
3 डक नंतर काल तू खेळत होतास, पण तुलाही कळलं नाही की तू तुझा अटॅकिंग गेम चालू ठेवतोयस. अ, तू जर काल थोडंसं एक 7-8, 10 ओव्हर पिचवरती राहिला असता, तर फरक पडला असता मॅचमध्ये. नाही, पण आम्हाला हिटिंगच करायची आहे. प्रत्येक बॉल हे हिट करण्यासारखे नसतात. ठीक आहे. आणि मला असं वाटतंय, कारण मी कदाचित चुकीचंही असू शकेन, कारण मला असं वाटतं अभिषेक शर्मा वर्ल्ड कपचं प्रेशर हँडल करू शकत नाही. हा वर्ल्ड कप हा मोठ्या टुर्नामेंटचा प्लेयर नाही आहे. हा फक्त बायलॅटरल सिरीज खेळू शकतो. मला असं वाटतं. कारण की ईशान किशन डोमेस्टिक खेळून आलेला आहे. ईशान किशनकडे फॉर्म आहे. ईशान किशन खेळू शकतो. काल ईशान किशनचा बॅड लक म्हणा, आउट झाला. हिटिंगमध्येच आउट झाला तो. पण अभिषेक शर्माला सांगायचं झालं तर पहिले 3 मॅच मी समजू शकलो, चल तुला स्टमक इन्फेक्शन झाला, आजारी होतास. 2 मॅच 3 मॅच टर्कमध्ये गेलास. पण कालच्या मॅचमध्ये तुला थोडासा गेम अवेअरनेस दाखवायला पाहिजे होता. सूर्याने भले त्याला सांगितलं असेल की तुझा नॅचरल गेम खेळ, पण याचा अर्थ असा नाही की प्रत्येक बॉल 6 आणि 4 मारायलाच पाहिजे. आणि काल साऊथ आफ्रिकन बॉलर लुंगी एनगिडीने चांगली बॉलिंग केली. त्यांनी बरोबर लेंथमध्ये स्लोवर टाकले. काय खेळ त्याचे स्लोवर खेळताच येत नव्हते इंडियन बॅट्समॅनला. ना सूर्याला खेळता आला, ना अभिषेकला खेळता आल्या, ना हार्दिक पांड्याला खेळता आला, ना शिवम दुबेला खेळता आले त्याचे स्लोवर बॉल. IPL मध्ये कसे तुम्ही त्याला खेळता रे? मला एक गोष्ट कळत नाही. IPL मध्ये बरोबर लुंगी एनगिडीला तुम्ही खेळता, आणि काल जसे ICCच्या या मोठ्या मॅच मध्ये तुम्हाला त्याच्याबरोबर अगेन्स्ट खेळता येत नाही. वॉशिंग्टन सुंदरची काय बॅटिंग आहे, मला तेच काय कळत नाही. वॉशिंग्टन सुंदर हा प्लेअर का तुम्ही घेतलाय? मग अशी मी म्हणाल तो टेस्ट प्लेअर आहे, त्याला तुम्ही खेळवलात. अक्षर पटेलला खेळवा यार. संजू सॅमसंगला आता मला एक गोष्ट कळत नाही, नेक्स्ट मॅच मध्ये संजू सॅमसंग खेळेल की नाही. अरे संजू सॅमसंग कालची मॅच जर खेळला असताना, त्याचा साऊथ आफ्रिका अगेन्स्टचा जो रेकॉर्ड आहे तो एकदम चांगला रेकॉर्ड आहे. आणि त्याचा स्ट्राईक रेट 150+ आहे साऊथ आफ्रिका अगेन्स्ट, आणि त्याने 2 सेंचुरी केलेले, एक हाफ सेंचुरी. ॲव्हरेज चांगला आहे त्याचा. त्याला काय, अरे त्याने 20-25 रन केले असते ओपनिंगला येऊन. ती जी ऑफ स्पिनची जी चैन आहे सुरू झालेली आहे पाकिस्तानच्या मॅच पासून, ती थोडी वेगळ्या स्ट्रॅटेजीने तुम्ही या ना जरा. हा, ईशान किशनला वन डाऊन पाठवा. तिलक वर्मा, अरे भाई तू काय, तू तिलक वर्मा हा वन डाऊनचा प्लेअर नाहीये. तिलक वर्मा हा फक्त आणि फक्त स्ट्राईक रेट रोटेशन वाला प्लेअर आहे. आतापर्यंतच्या मॅच मध्ये तिलक वर्माने बॉल टू रन केलेले आहेत. तुम्ही त्याच्या सगळ्या मॅच बघा, त्याने बॉल टू रन केले आहेत. 23 बॉलमध्ये 25 रन, 22 बॉलमध्ये पण 25 रन, असं काही त्याचा रेकॉर्ड आहे वर्ल्ड कपमध्ये. म्हणजे त्यांनी अशी मोठी इनिंग खेळलेली नाही की यांना 18 बॉलमध्ये 50 किंवा 20 बॉलमध्ये 70, अशी मोठी इनिंग खेळलेली नाही. तर त्याला तो मिडल ऑर्डरचा बॅट्समन आहे, तुम्ही वन डाऊन त्याला बनवलात. हा, अरे मिडल ऑर्डरला त्याला खेळवा ना. रिंकू सिंगने काय पहिले बॉल काय सगळे बॉल काय 6 मारे आहेत? तू काय IPL खेळतोयस? आलास आणि 6 मारायला गेलास ते. आणि तुला काय वाटलं ती काय पाकिस्तान टीम आहे की तू बॉल टाकला आणि पहिल्या बॉलला 4 आणि 6 मारेल? काल एकदम घाणेरडा परफॉर्मन्स होता इंडियाचा. आणि एक मला असं वाटतं की ना, गरजेचं होतं हे. एक एक लॉस जो आहे ना तो गरजेचा होता. तर कालच्या मॅच नंतर एक डेंट पडलेला आहे. आणि साऊथ आफ्रिकन प्लेयर्स बद्दल जर बोलायचं झालं, साऊथ आफ्रिकेच्या परफॉर्मन्स बद्दल एकदम परफेक्ट परफॉर्मन्स होता कालच्या मॅचचा. म्हणजे बॅटिंग गेम अवेअरनेस त्यांनी दाखवलं, बॅटिंगमध्ये चांगली पार्टनरशिप केली, फिनिश पण चांगलं केलं त्याने. काल ॲक्च्युली स्कोर हवा होता 160-170 पर्यंतचा, आणि तो झालाही असता. हार्दिक पांड्याचे लास्टचे 2 बॉल जे होते, 2 बॉलला 2 सिक्स पडले, तिथे तो स्कोर पूर्णपणे गेम चेंजिंग, तिथे गेम चेंज झाला. आता पुढच्या मॅचमध्ये काय स्ट्रॅटेजी घेऊन येत आहेत इंडियन प्लेयर, मला तेच काय कळत नाही.
आणि काय यांच्या मला या गोष्टीसाठी मी तुम्हाला सांगतो की रोहित शर्माची कॅप्टन्सी आवडते. जिथे रोहित शर्माचं एक मी नोटीस केलं आहे, जोपर्यंत त्याची कॅप्टन्सी जोपर्यंत तो खेळत होता T20मध्ये, त्याच्या कॅप्टन्सीमध्ये मी एक बघितलं की पॉवर प्ले नंतर एखादी पार्टनरशिप होत असेल, म्हणजे 7व्या ओव्हरपासून ते 14व्या 7 ओव्हरमध्ये जर पार्टनरशिप त्याची 4-5 ओव्हरची झाली ना, तर तो स्ट्राईक बॉलरला घेऊन यायचा. जसं बुमराह म्हणा, हर्षदीप म्हणा, तुम्ही वर्ल्ड कपची फायनल काढा साऊथ आफ्रिकेत. 12वी-13वी ओव्हर जी आहे ती मॅच बघा. हर्षदीपला दिली आणि त्याने विकेट घेतली त्या मॅचनंतर. आणि 15वी-16वी ओव्हर ही बुमराहने टाकली. बुमराहने विकेट काढल्या. सूर्याकडे ते टॅलेंट नाही आहे अजून, ती कॅप्टन्सीचं त्याच्याकडे नॉलेज नाही आहे. शिवम दुबेला त्याने बॉलिंग दिली. नो डाऊट बॉल बॅक ऑफ द लेंथ होता, स्लोअर बॉल होता, स्लोअर बॉलला विकेट मिळाली, व्हेरी गुड. पण शिवम दुबेची पण काल चांगल्या पद्धतीने धुलाई केली आहे साऊथ आफ्रिकन बॅट्समॅन. सोपं नाही आहे. साऊथ आफ्रिकन टीम खूप पॉवरफुल टीम आहे. अटॅकिंग प्लेयर आहेत त्यांच्याकडे पण, आणि हलक्यात घेऊ शकत नाही आपण. जसं दुसऱ्या टीमला यांनी कालच्या मॅचमध्ये साऊथ आफ्रिकेला हलक्यात घेतला, तसं हलक्यात घेऊन चालणार नाही. आणि आता प्रत्येक मॅच ही इम्पॉर्टंट आहे आणि चांगल्या रन रेटने जिंकावी लागेल जर यांना सेमीजला जायचं आहे तर. बस हाच माझा पॉईंट ऑफ व्ह्यू होता कालच्या मॅचचा. आणि नेदरलँडच्या मॅचबद्दल जर बोलायचं झालं तर ती मॅच मी स्टेडियममध्ये बघितले, पण सेम कालच्यापेक्षा थोडासा एक परफॉर्मन्स इंडियाचा बरा होता, पण त्यांनी सुद्धा 170 प्लस स्कोर केलं. बॉलर्स आपल्याकडे पाहिजे तसे नाही आहेत जे डेथ ओव्हरला चांगली बॉलिंग टाकते. बुमराह आणि हर्षदीप सोडलं तर मला नाही वाटत पण स्पिनर. मला असं वाटतं अक्षर पटेलला पुढच्या मॅचला खेळवावं. सिराजला तुम्ही घेऊन गेला. सिराज गुजरात टायटन्समधून खेळतो. सिराजला अहमदाबादचं पिच माहिती आहे, त्याचं होम ग्राउंड आहे. त्याला का नाही खेळवलं तुम्ही? त्याने काल 1-2 विकेट त्यांनी पण काढले असते. पण नाही, आम्हाला मला मला कालच्या मॅचमध्ये हेच कळलं नाही की प्लेयर्स का वेगळ्या पद्धतीने याने सिलेक्ट केले. नेदरलँडच्या मॅचला जे प्लेयर्स खेळवले तेच प्लेयर कालच्या मॅचला का खेळवले? अक्षर पटेल हवा होता कालच्या मॅचला, फरक पडला असता, खूप फरक पडला असता. काल साऊथ आफ्रिका ॲटलिस्ट 160, 150, 160, मॅक्झिमम 170 पर्यंत पोहोचली असते. पण हे जे 17-18 रन जे मिळाले विकेटचे, ते मिळाले नसते. बघू आता पुढची मॅच जी आहे 26 तारखेला झिम्बाब्वे बरोबर चेन्नईला, त्या मॅचमध्ये कसे खेळत आहेत, काय खेळत आहेत. आता तरी मला असं वाटतं की कालच्या मॅचने आय ओपनर होती. आता इंडियाचे कदाचित डोळे उघडले असतील आणि संजू सॅमसंगला एक मॅच खेळून बघा काय स्कोर करतोय. भले तो आउट ऑफ फॉर्म आहे, मान्य करतो मी, पण एक 25-30 रनची जर त्यांनी खेळी केली तरी मला वाटतं की खूप होईल ओपनिंगला येऊन. आणि मला नाही वाटत की याच टीम बरोबर जर तुम्ही पुढची मॅच खेळलात तर अवघड आहे वर्ल्ड कप जिंकणं. तर चला, हाच माझा पॉईंट ऑफ व्ह्यू होता कालच्या मॅचचा. माझा रिॲक्शन तुम्ही बोलू शकता. भेटतो एक नवीन व्हिडिओमध्ये. डिसअपॉइंटिंग आहे कालची मॅच, थोडं डिसअपॉइंट केला. म्हणजे तुम्ही ज्या लेवलचे प्लेयर्स आहात, ज्या लेवलची टीम आहे, T20मध्ये तुम्ही रँक 1 आहात, तुमच्याकडे रँक 1चा बॅट्समन आहे, तो परफॉर्मन्स देत नाही आहे टुर्नामेंटमध्ये. रँक वरचा बॉलर आहे, तो मोठ्या टीम अगेन्स्ट त्याची धुलाई होते. डिसअपॉइंटिंग आहे. तर एवढंच सांगतो आणि भेटतो आता पुढच्या मॅचच्या रिॲक्शनला. पाहत राहा माझं यूट्यूब चॅनल निलेश नेराळे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.